दोन दोन ॲड्रा लागून आहे वाटते. पुरा रोडच आहे ना जाम करून ठेवून दिला. लेट तर असं बी होणार आहे आणि तसं बी होणारच आहे. आता आपण पोचलो गोडाऊन आणि पहिलं वायफाय कनेक्ट करून आपलं काम व्लॉग अपलोड. तर स्पीड बघू शकता 1 MB ची. हेच तर पाहिजे ना आपल्याला न भाई. हे काव आहे तुमचं 30 जण पाहता फक्त. बे शेअर करा लवकर. त्याला मजाक वाटते मामा अवघा नाही. अरे ते का झालं माहिती आहे का, घाई मध्ये निघलो घरून. आई म्हणली मला असंच जात आहे का पॅन्ट घेऊन जा म्हणे. म्हणलं पॅन्ट घालून असं धावत निघलो. गाडीत बसल्यापर्यंत आबा पॅन्ट आकूड लावून आलो. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. व्हिडिओला पहिले लाईक करून टाका, शेअर करून टाका आणि सबस्क्राईबही करून टाका. तर चला मग आता चाललो आपल्या मिशनवर. कृष्णाबाई बी मिशनवर. आता ड्रायव्हर माणूस मिशनवर राहीनच म्हणा आपल्यासोबत, काही विषय ना. तर आता जायचं आहे आपल्याला वणी. तसं तर रोजच जातो म्हणा, असं काही विषय नाही का गेलं नाही गेलं तरी. चला मग आता. तर सध्या आता जे आहे ना, मी लेट निघत आहो इथून. आता 12:20 झाले आहे. काय म्हणजे आज तेवढी घाई नव्हती. कोणी आताच होता गोडाऊनवाल्याचा. घरी टाइमपास करत बसलो होतो आणि एक व्लॉग जो आहे तो अपलोड करत होतो. अजूनवरी झाला ना. आता फुकटचा वायफाय भेटते आपल्याला गोडाऊनवरून, तेथून गप्पन अपलोड करून टाकतो. आणि मग तुम्ही पाहा ना आपला व्हिडिओ खतरनाक वाला. अरे फिरोज बैठ के अपना दोस्त गड्डी में 300 बेटा लोड. अगं ट्रक आला का समोरून. चला. ते काहीतरी प्रॉब्लेम झाला म्हणते त्याची प्रॉब्लेम त्याही पाहत बसून. आता आम्ही आमच्या रस्त्यानं ना एक इकून खाली आहे का पूर्ण. जाऊ दे सण पेरी नाही येत म्हणता. जाऊ दे नको येऊ ना. चलो. हा काल रात्री ट्रक पलटी झाला ते काढत आहे वाटते ना त्या दिवशी. हो भाई काल त्या दिवशी पलटी झाला. कोयला भरून ट्रक पूर्ण कोळसा भरून होता. विनय हा आपला मित्र आहे वाटते समोर. 907 हो ना ते 407 वाटते नवीनवाला. तर भाई बघू शकता जाम लागला. ते ट्रक काढणं चालू आहे. ओ माय गॉड रुक जाओ. दिनू भाई कोकोटा दिनू उडवस तिकडं. दिनेश सर चला जमलं गेम. काम का मोबाईल घेऊन साले चोरी करून घेऊन या कोणी. तर मंडळी ट्रक काढण्याची प्रोसेस 2 ॲड्रा लागून आहे वाटते. पुरा रोडच आहे ना जाम करून ठेवून दिला. लेट तर असं बी होणार आहे आणि तसं बी होणारच आहे. आता साले को देशी भी उठा वाटते तिथून. हे टायर लगता खालता यायला 15 फुल आले.
बोल ना भाई. हा ठीक आहे चल. पब्लिक तर आपली गाडी आता इथून येत आहे, यायला लई टाईम आहे. ती गाडी बघू शकता किती जाम लागला आता इथं. पलटून ते थोडं लंब जावं लागतं रिव्हर्स क्रॉस. आणि यायले तर मुश्किल आहे ट्रक, कारण पुली आहे तिथं निघाले. तर ड्रायव्हर माणसं थोडे सांभाळून चालवा गाडी. बस व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हा एकच आहे. चला आपली गाडी आली. कष्टाची सावली न हरू चाल मावली. चला असा विषय होता भाई ट्रकचा. निघला वाटते. तर मंडळी व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे. जर तुम्ही ड्रायव्हर लोक जर आपला व्हिडिओ पाहत असाल ना, तर थोडा झोप येत असेल तर गाडीत झोपून जा. मला तर टेन्शन नको घेऊ, सोडू द्या, काही विषय ना. जीवापेक्षा काही आपल्याला टायमिंग महत्वाची ना. तर थोडं गाडी सावकाश चालवा आणि काळजीपूर्वक चालवा. चला मग आता आम्हाला उशीर होत होता म्हणून तिथं काही तेवढा टाइमपास केला नाही आपण पोचलो गोडाऊन. आणि पहिलं वायफाय कनेक्ट करून आपलं काम व्लॉग अपलोड. तर स्पीड बघू शकता 1 MB ची. हेच तर पाहिजे ना आपल्याला न भाई. हे काव आहे तुमचं 30 जण पाहता फक्त. बे शेअर करा लवकर. तू किती वर्षाचा आहे? मी का 22. एका वर्षाने मोठा आहे वाटतं. तो याले येतं होऊन जाते तोपर्यंत. आणि काय तर बॅक मध्ये बघू आता. हा हे काय बे जुगाड घेणं टाकणं लवकर. बे जायचं आहे लई पंढरपूर जायचं आहे आम्हाला. यायला मजाक वाटते मामा अवघड नाही. अरे ते काय झालं माहिती आहे का, घाई मध्ये निघलो घरून. आई म्हणली मला असंच जात आहे का पॅन्ट घेऊन जा म्हणे. म्हणलं पॅन्ट घालून असं धावत निघलो. गाडीत बसल्या पाहिजे आबा पॅन्ट आकूड लावून आलो. आईले शिवाय दिलं मी ना. अहो तू आपलं काम कर म्हणलं, पहिलंच टाइम होता मला म्हणलं. ह्या गाडी घोडीमध्ये नाही का काही आठवत नाही. धरलं का पोराला. हा सारे बे 5-5 आणता टप्पा. गाडी लवकर भरली पाहिजे. आलं 2-2 आणते. मंडळी आपल्याला जायचं आहे आता सध्या गडचंदूर. बहुत दिवसाबाद चाललो. सध्या तर इकडे हिंडत होतो आपण. काय म्हणते आपलं चंद्रपूर, पुन्हा वरोरा, माजरी आणि भंगाराम, तळोदी, गोंडपिपरी. आता सध्या नवीन लोकेशनवर चाललो आपण देशी दारू घेऊन अपडेट मध्ये. इथून माहिती का एक साईड गाडी पुरी बागते बा. माझ्या साईडनं पुरी वागते. चला तर मग आता लागला आपल्याला हायवे. अभी आएंगा ना मजा भिडो, अभी आएंगा ना मजा भिडो, असा होता वाटते तो डायलॉग. आता सध्या आपण घेतलाय रेस्ट, कारण आज घाई वगैरे तेवढी काही नाही आहे आणि हायवे बहुत सही आहे इकडे. हा जाते सरळ गडचंदूर रोड. तर इथं थोड्या मान रेस्ट घेऊन घेतो, त्याच्यानंतर निघतो. आणि काही नाही, बस फक्त रेस्ट याच्यासाठीच घ्यायला लागते आम्हाला टायरा करताना. इकडे बघू शकता वर वजन किती आहे आणि हे गरम आला काय हा फुटला, म्हणून थोडा रेस्ट द्यायला लागत आहे. तसं बी घाई नाही, घाई असती तर बापा तुफान मग तर काही विषय नव्हता. असा विषय गाडीवर मागून येत आहे आपल्या बलगरच म्हणते वाटते त्या ट्रकले.
Losing time, I'm fading fast. I just wanna make it last. Try to let go of the past. I close my eyes, embrace the blast. Sleepless nights and headaches stack. Restlessness to hell and back. What's my purpose? What do I grab? A slippery surface, a heart attack. And sometimes you just gotta believe. There's something that'll give you relief. There's something that'll have what you हे आहे आपले हायवे खतरनाक वाले, पूरा टॉप रोड आहे, बिलकुल नॅशनल हायवे. थोडसा दूरच राहिला नॅशनल हायवे, मग तर आपल्या घराजवळचाच रोड लागतो ना चिकनावाला. बस थोडंसं बाकी आहे, 10 मीटर बाकी आहे बस. ओके, तर इकडचे रोड जे आहे ते बंद चालू आहे, बहुत खतरनाक बनून जाईन काही दिवसात. तर सध्या सिंगल लाईन बनवून दिली आहे. थोडा लवकर बनवा म्हणजे बरं राहीन, असे त्रास ना राहीन, म्हणजे गाडी थांबवा मग ते निघन मग आपण जायचं. इज युअर राईट पब्लिक. काय सांगू तुम्हाला आमच्या जीवनाची दशा. असा रोड राहिला ना तर रड येऊन जाते डोळ्यात. असं वाटतं साला हेलिकॉप्टरले बांधावं आपली गाडी ना डायरेक्ट चांगल्या रोडवर काढावं. जिंदगी झंड आहे रे भाई. ओय टाकणं का लवकर येतं, काले ढग जमा करून ठेवला तिथं. येतं टाकायचे तर ढग जमा करून ठेवले, येतंय तसंच आहे ढग. यार केला आहे ना आमचा गेम पुरा खतम रोड आहे. मंडळी मागं जो गेला रोड अर्धा एक घंटा आमचा एवढा बेकार गेला का नाही, वीजच्या स्पीडनं बहुत बेकार. तर जाऊ द्या, असे संकट येत राहते रोडचे, घडामोडी चालूच राहते, म्हणजे असं गाडी घोड्यावर. रोड खराब, रोड चांगला. तर ते आज बेकार व्हायचे होते 2-3 घंटे, म्हणून त्या रोडमध्ये पूर्ण बेकार गेले. तर पोचलो आपण गडचंदूर. आता इथंच कुठतरी आहे वाटते, थोडं समोर गेल्यावर माहीत पडणच. बरं झालं रेल्वे फाटक बंद नाही, तर इथं पुन्हा टाईमपास होत असता आमचा. तुमचं गडचंदूर शहर सहर्ष स्वागत करीत आहे. शहर वगैरे काहीच नाही, असंच एक गाव आहे, पण छान आहे. बघू शकता खूप काही मोठे मोठे दुकानं, म्हणजे तालुक्याची फिलिंग देते पूर्ण हा गडचंदूर. तसं तर तालुका वगैरे काहीच नाही हा फक्त एक गाव आणि गाव आहे. इथून का टाकलं नाही येत आहे काहीच. तर आहे वाटते समोरच मंडळी, बघू आता कुठं आहे तर ते लोकेशन. मैं शिकारपुर का सबसे बड़ा जिम्मेदार हूँ. तुम्हारी हैसियत के जमींदार हर सुबह हमें सलाम करने हमारी हवेली पर आते हैं.